आजी आमची पसरीच्या स्पेशल रेसिपी मशरूमाचे पन्नाव करी ಸೌದುಕುನ ಆಟ ಬ್ಯಾಡಿಗೆ ಮಿಸಂಗಿಯ ಬಿಲ್ಕುಲ್ ಥೀಕ್ನ ಸಣ್ಣ ಕುಡ್ಕೋ ಚಿಂಚಮ್ಮ ಹುನ ಹೊತ್ ಕಮ್ಮಿ ಹಾಂಗ್ಯವನು एक 15 मिनिट ತಿಂಬೆಲಾಲ್ ಪುರ ಹಂಗ ಪಣ್ಣಾವ್ ಕರಿ ಲೋಕಣ ಕಾಯಿಲೆನ್ ಖರ್ಚಿನಕ್ಕ ವಿಂಗಡ್ ಕಂಚೆ ಕಾಯಿಲೆ ಕಳ್ಳ ಪುರ एक पॅकेट मशरूम म्हळ्यार 200 ग्राम 2 टेबलस्पून नारळ तेल 2 होड पियाव चिके कलर चेंज होते भाजून घेऊया आणि गॅस ऑफ करूया. 1 होड चमचा भाजील पियाव रगडन घालून घेऊया. तशीच तिंबेलाल मिसळून चिंचाम उद्द नेस्तोन घालून घेऊन यात लन वाटून घेऊया. वाटीत जड उद्द घालची नका, थोडे उद्द घाला पुरो. मसाला काढू रगड्याक ಸ್ವಲ್ಪ उद्द घालून धुवून त्या उद्द बगल्यान दवरूया. गॅस लावून वाटेला मसाल्यात ड्राय जावते भाजून घेऊ का. एक 2-3 मिनिट लागता. या मीडियम फ्लेम बंद कर का. आता पळ्या मसाला चिके ड्राय झाला आता का मशरूम घालून घेऊया. रुचीक थोडे मीठ घालून एक वेळा भरसून घेऊया आणि धांकून थोडे वेळ शिजवूया. हंग मशरूम त्यांचे उद्दा सोडता हंग कलर पडून मस्त थिकस म्हणून दिसतला जल्यारी बिलकुल थिक असना. या कलर ब्याडगे मिसंगीच्या मॅजिक काश्मीरी मिसंगी पिठी यूज करूयात आणि वाटूची स्टेप स्किप करूयात. एक 2-3 मिनिट झाल्यानंतर रगड दुलेल्या मसाल्याचे उद्दा घालून घेऊया आणि सम मिक्स करून 5 मिनिट धांकून शिजवूया. हंग मशरूम कोणा इष्ट नाकी तानी हंग सिजेले बटाटे घालूयात. मिक्स करून यात सर्व करूक रेडी. या रेसिपी 4 जण पावता. शेवय ओटू पनपोळ्या ओटू भारी लाईक टेस्ट खंडे ट्राय करेन. आमचे बसरीचे आयकॉन का क्लिक करून सबस्क्राईब करेन ती.